Hello everyone, welcome back. Dear students, we had started section 4. या सेक्शन मधील नॉवेल 4.3 अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज बाय जुल्स वर्न आपण सुरू केलेली होती. पार्ट 1 मध्ये आपण प्लॉट आणि थीमचा अभ्यास केला. पार्ट 2 मध्ये सिनॉप्सिस म्हणजेच शॉर्ट समरी आणि कॅरेक्टर्सचा अभ्यास केला. तुम्ही हे व्हिडिओ बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण चॅप्टर्स 34 to 37 चं डिटेल्ड डिस्क्रिप्शन बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या नॉवेलचे एकूण 37 चॅप्टर्स आहेत, पण तुम्हाला अभ्यासाला फक्त 4 चॅप्टर्स आहेत, 34 to 37. सो लेट अस स्टार्ट. चॅप्टर 34. या चॅप्टरमध्ये दिलेला आहे की डिटेक्टिव्ह फिक्स फिलियस फॉगचा पाठलाग करत असतो आणि तो लिव्हरपूलमध्ये आल्यावर त्याला अटक करतो. अँड फिलियस फॉग इज केप्ट इन कस्टम हाऊस. कस्टम हाऊस मीन्स इट्स अ प्रिझन. जेलमध्ये ठेवल्यामुळे तो ठरलेल्या वेळात लंडनला पोहोचू शकत नाही आणि म्हणून पासपाटू आणि आवडाला अतिशय वाईट वाटते. आपल्या प्रोटेक्टरला वाचवायला आपण काहीच करू शकत नाही हे बघून आवडाला खूप वाईट वाटते आणि ती रडते. 80 दिवसाच्या या प्रवासात डिटेक्टिव्ह फिक्सने फॉगचा पाठलाग केलेला असतो अँड पासपाटू थिंक्स दॅट ही इज द कॉज ऑफ हिज मिसफॉर्च्यून. फॉगच्या या अटकेसाठी कुठेतरी आपण कारणीभूत आहोत असं पासपाटूला वाटते. का? कारण डिटेक्टिव्ह फिक्स फिलियस फॉगचा पाठलाग करतो आहे हे पासपाटूला माहीत झालेलं असते, पण त्याने फॉगला सांगितलेले नसते. आता त्याला वाटतंय की आपण जर फॉगला याची कल्पना दिली असती तर फॉगने आपण निर्दोष आहेत हे फिक्सला पटवून दिलं असतं आणि अटक झाली नसती तर त्यांना वेळेमध्ये पोचता आलं असतं लंडनला आणि फॉग बेट जिंकला असता. आवडा आणि पासपाटू तिथेच कस्टम हाऊसच्या बाहेर थांबतात. जायची त्यांना इच्छा होत नाही. दे आर व्हेरी मच अँक्शियस टू सी मिस्टर फॉग अगेन. फॉगला केव्हा एकदा पुन्हा बघतो असं त्यांना झालेलं असते. दे हॅव रीच लिव्हरपूल ऑन 21 डिसेंबर ॲट 11:40 AM. लंडनला पोचायला आणखी त्यांना 9 तास 15 मिनिटं असतात. द जर्नी फ्रॉम लिव्हरपूल टू लंडन वॉज ऑफ 6 hours. किती तास लागणार असतात? लिव्हरपूलवरून लंडनला जायला आणखी 6 तास लागणार असतात. फॉग प्रिझनमध्ये असल्यावर त्याच्या मनात कोणते विचार येतात ते आपण बघूया. फॉग वॉज सिटिंग ऑन अ वुडन बेंच इन द प्रिझन. ही वॉज मोशनलेस अँड काम. त्याने आपल्या खिशातून एक जर्नल काढला आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं 21 डिसेंबर सॅटर्डे लिव्हरपूल. He added there 80th day 11:40 AM and waited. त्याने त्याच्यामध्ये काय लिहिलं? प्रवासाचा 80वा दिवस आणि वेळ त्यावर टाकली 11:40 सकाळची वेळ. त्याच्या मनात विचार येतात की आपण आता वेळेत पोहोचलो असतो आणि बेट जिंकलो असतो. पैशासाठी नाही, बट ऑनर वॉज मोर इम्पॉर्टंट फॉर हिम. बेंचवरून उठून तो इकडे तिकडे थोडंसं बघतो. कदाचित इथून जाता येईल का हे विचार त्याच्या मनात असावेत का? खूप विचार डोक्यात असताना 2:33 त्या कस्टम हाऊसचे डोअर्स ओपन होतात. कोण असतं तिथे? ही इज व्हेरी मच सरप्राइज टू सी डिटेक्टिव्ह फिक्स, पासपाटू अँड आवडा देअर. अतिशय धापा टाकत डिटेक्टिव्ह फिक्स त्या ठिकाणी येतो. हिज हेअर वॉज इन डिसऑर्डर. ही कुड नॉट स्पीक प्रॉपरली. डिटेक्टिव्ह फिक्स त्या ठिकाणी फॉगची माफी मागतो आणि तो सांगतो की फॉगसारखा दिसणारा दुसरा पर्सन हा ॲक्च्युअल रॉबर आहे. फॉग निर्दोष आहे असं सांगतो आणि खऱ्या रॉबरला 3 दिवसाआधीच अटक केलेली असते. फॉर द फर्स्ट टाइम इन लाईफ फॉग वॉज अँग्री अँड ही नॉक्ड फिक्स डाऊन. फॉग हा कूल पर्सन आहे, पण आयुष्यात पहिल्यांदा तो रागावतो. त्याला इतका राग येतो डिटेक्टिव्ह फिक्सचा की तो त्याला एक ठोसा मारतो आणि खाली पाडतो. त्यानंतर फॉग, पासपाटू आणि आवडा अतिशय घाईघाईने तिथून निघतात आणि रेल्वे स्टेशनवर पोहोचतात. त्यावेळी दुपारचे 2:40 झालेली असतात आणि तिथे एन्क्वायरी करतात तर त्यांना समजतंय की 35 मिनिटं आधीच ट्रेन लंडनला निघून गेलेली आहे. देन फॉग ऑर्डर्स फॉर अ स्पेशल ट्रेन. पण 3 वाजेशिवाय स्पेशल ट्रेन सुद्धा सुटणार नाही असं त्यांना सांगितलं जातं. 6 तासांचा प्रवास त्यांना आता 5.5 तासातच पूर्ण करायचा असतो. And this would have been easy on a clear road throughout. But in their journey, there are forced delays. And when Mr. Fogg stepped from a train at the terminus, all the clocks in London showed the time 8:50 PM. एकदाचा फॉग लंडनला पोहोचला, but alas, he was late. 5 मिनिटं त्याला उशीर झालेला आहे असं त्याला वाटलं. He had lost the wager.
See here, he had started his journey on 2nd October 1870 at 8:45 p.m. And according to Phileas Fogg's calculation, it was the 80th day of his journey. त्याच्या प्रवासाचा आज 80वा दिवस होता आणि 8:50 झाल्यामुळे 5 मिनिटांनी आपण लेट झालो आहे असं त्याला वाटलं. अशा प्रकारे चॅप्टर 34 मध्ये आपण पाहिलं की फॉग लंडनला पोहोचतो. Then chapter 35. First we shall see the condition of Fogg's mind after losing bet. Bet हरल्यानंतर फॉगची कंडिशन काय होते बघू. Phileas Fogg thought that he had lost the wager. So he went home. He closed himself in his house. He was living in Savile Row. He had given some instructions to Passepartout to purchase some provisions after leaving the station. सॅव्हिल रो मध्ये राहायला आल्यापासून तो रोज संध्याकाळी 7:30 वाजता रिफॉर्म क्लबमध्ये जात असतो, पण आज तो घरातच बसलेला असतो. ही वॉज अ कूल पर्सन. विथ काम माइंड ही बोर दिस मिसफॉर्च्यून ऑफ लुझिंग द वेजर. डिटेक्टिव्ह फिक्सच्या चुकीमुळे आज त्याच्यावरही वेळ आलेली असते. त्याला सर्व आठवायला लागतं. काय आठवतं? In his journey around the world, he had overcome 100 obstacles, braved many dangers, and still he had done many good things on his way. And because of Fix, he was ruined now. या प्रवासात त्याचा पुष्कळ पैसाही खर्च झालेला असतो. जरी तो बेट जिंकला असता तरी पण तो आता श्रीमंत होऊ शकला नसता, इतका पैसा त्याचा खर्च झालेला असतो. आणि खरं तर त्याने ही बेट पैशासाठी जिंकलेलीच नसते. फॉर फॉग, ऑनर वॉज मोर इम्पॉर्टंट दॅन मनी. Decision of Fogg. However, despite of losing the bet, Fogg's course was fully decided. A room in the house in Savile Row was set apart for Auda. Audaची काय कंडिशन झाली आहे बघूया. Auda was overwhelmed with grief at her protector's means Fogg's misfortune. From his words, she saw that he was meditating some serious project. She didn't sleep at night. When Fogg had closed himself in his room and was not talking to anybody, she was very much worried about Fogg. She told Passepartout that Fogg must not be left alone in such condition. अशा स्थितीमध्ये फॉगला एकटं सोडू नये असं तिने पासपाटूला सांगितलं. शी वॉन्टेड टू टॉक टू फॉग द फॉलोइंग इव्हिनिंग. तिने पासपाटूला सांगितलं की फॉगशी संध्याकाळी तिला बोलायचं आहे. देन पासपाटूज कंडिशन. When Fogg closed himself in a room, Passepartout was very much worried. He knew that Englishmen, governed by a fixed idea, sometimes commit suicide. पासपाटूला भीती वाटत होती की अशा चिंताजनक अवस्थेमध्ये कदाचित फॉग आत्महत्या तर करणार नाही, कारण जे इंग्लिशमॅन एखाद्या फिक्स्ड एमने दृढ निश्चयाने एखादं काम हाती घेतात आणि ते जर काम पूर्ण झालं नाही तर ते सुसाईड सुद्धा करू शकतात. अँड देअरफॉर पासपाटू वॉज व्हेरी मच वरीड अबाउट हिज मास्टर. Fogg had set out for the journey with fixed goal to complete his journey, but he had lost the wager. So Passepartout kept a narrow watch upon his master. पासपाटूने रात्रभर त्याच्यावर पाळत ठेवली, पण फॉगच्या लक्षात नाही येऊ दिलं की तो त्याच्यावरती वॉच ठेवतो आहे. पासपाटूला गॅस कंपनीचं बिल दिसलं आणि तो त्याच्या रूममध्ये गेला आणि त्याने गॅस बर्नर एक्सटिंग्विश केला, म्हणजे बंद केला. ऑल नाईट पासपाटू वॉच्ड हिज मास्टर लाईक अ फेथफुल डॉग. दुसऱ्या दिवशी मिस्टर फॉगने पासपाटूला बोलावलं आणि आवडाला ब्रेकफास्ट आणि चहा द्यायला सांगितला. बट ही डिड नॉट वॉन्ट टू हॅव ब्रेकफास्ट. ही आस्क्ड ओनली अ चॉप फॉर हिमसेल्फ. ही वॉन्टेड टू पुट हिज ऑल अफेअर्स टू राइट्स. In the evening, he would ask permission to have a few moments conversation with Auda. फॉगला सुद्धा आवडाशी संध्याकाळी बोलायचं होतं. He felt guilty. He thought that after losing the wager, he will not be able to give Auda comfortable and luxurious life. बघा, आवडा ही एका श्रीमंत व्यापाऱ्याची मुलगी होती आणि बुंदेलखंडच्या राजाची पत्नी होती. इट मीन्स शी हॅड लिव्ड अ व्हेरी लक्झुरियस लाईफ इन हर लाईफ टाईम. आणि आता बेट हरल्यामुळे आपण तिला चैनीचं जीवन, सुखी जीवन देऊ शकणार नाही असं फॉगला वाटत असते आणि म्हणून त्याला गिल्टी फील होतंय. एकतर त्याने बेट हरलेली असते आणि प्रवासामध्ये त्याचा पूर्ण पैसा संपलेला असतो. Passepartout's heart was full of remorse. He accused himself more bitterly than ever. Why? पासपाटूला वाईट वाटत असतं कारण त्याने डिटेक्टिव्ह फिक्सचे प्लॅन किंवा त्याचा पर्पज जर फॉगला सांगितला असता तर कदाचित ही वेळ आली नसती आणि म्हणून तो स्वतःला दोष देतो. तो फॉगला म्हणतो की व्हाय डू यू नॉट कर्स मी.
But Fogg was a cool person. He does not blame anybody for his misfortune. पासपार्टू गोज टू आवडा आणि तो म्हणतो की आय कांट डू एनिथिंग, आय हॅव नो इन्फ्लुएन्स ओव्हर माय मास्टर, बट परहॅप्स यू कॅन डू समथिंग. फॉगला एकटं सोडू नये असं त्यांना वाटत असतं. नाव फॉक्स एन्काउंटर विथ आवडा. फॉगची आणि आवडाची संध्याकाळी भेट झाल्यावर ते काय बोलतात बघूया. संध्याकाळी 7:30 वाजता फॉग आवडाकडे जातो. ही टूक अ चेअर अँड सॅट डाऊन नियर द फायरप्लेस अपोजिट आवडा. देर वॉज नो चेंज इन फॉग. म्हणजे प्रवासाला निघताना फॉग जसा होता तसाच आजही होता. म्हणजे त्याचा स्वभाव तितकाच कूल होता. ही वॉज व्हेरी काम ॲज युज्युअल. ही सॅट फॉर सेव्हरल मिनिट्स कामली, मीन्स विदाउट स्पीकिंग. कितीतरी वेळ तो न बोलता तिथे बसून राहिला. ही डिडंट रिग्रेट दॅट ही हॅड लॉस्ट द वेजर. आपण बेट हरलो याचा त्याला काहीही पश्चाताप नव्हता. The only thing was that he had brought Auda to England, but now he would not be able to give her comfort. आपण आवडाला इथपर्यंत आणलं, पण तिला आपण कुठलंही कम्फर्ट देऊ शकत नाही याची त्याला खंत वाटत होती. He asked her very politely if she would pardon him for bringing her to England. फॉगने आवडाला इंग्लंडला आणण्याचा निर्णय घेतला त्यावेळी तो रिच पर्सन होता. He had decided to put a portion of his fortune at her disposal. She would have been happy then, but now he was ruined. At this, Auda asked Fogg if he would forgive her for following him to England. यावर आवडाने काय म्हटलं बघा. ती इंग्लंडला त्यांच्या मागोमाग आली तर तो तिला माफ करेल का. आपल्यामुळे फॉगला प्रवासात उशीर झाला आणि आपल्यामुळे याचं जीवन उद्ध्वस्त झालं असं आवडाला वाटत होतं. यावर फॉगने तिला रिस्पेक्टफुली सांगितलं की ती त्यावेळी इंडियामध्ये राहू शकत नव्हती अँड शी कुड बी सेफ ओनली बाय ब्रिंगिंग हर अवे फ्रॉम हर पर्सिक्युटर्स. इंडियात लोक तिला सती जायला भाग पाडत होते आणि म्हणून तिच्या सेफ्टीसाठी आणि सिक्युरिटीसाठी तिला इथे आणणं भाग होतं असं फॉगने सांगितलं. बट नाव द सर्कमस्टन्सेस वर अगेन्स्ट हिम. स्टील ही वॉन्टेड टू प्लेस द लिटिल ही हॅड लेफ्ट ॲट हर सर्व्हिस. आवडा वॉज कन्सर्न्ड अबाउट हिज फेट. फॉगला तिची चिंता वाटत होती आणि आवडाला मात्र फॉगची चिंता वाटत होती. फॉगने सांगितलं की त्याची चिंता करण्याचं काहीच कारण नाही, बिकॉज ही वॉज लोनली विदाउट फ्रेंड्स अँड रिलेटिव्ज. ॲट धिस आवडा टूक पिटी ऑन हिम. फॉगच्या जीवनामध्ये कोणीही नाही, तो एकटा आहे असं बघून आवडाला त्याची चिंता वाटायला लागली. बिकॉज अ लोनली पर्सन कॅन नॉट शेअर हिज ऑर हर ग्रीफ टू एनीबडी. एकाकी व्यक्ती आपलं दुःख कोणासोबतही शेअर करू शकत नाही. अँड आवडा प्रपोजेस हिम फॉर मॅरेज. आणि या ठिकाणी आवडा फॉगला मॅरेजसाठी प्रपोज करते. आवडा जेव्हा फॉगला मॅरेजसाठी प्रपोज करते तेव्हा फॉगची कंडिशन काय होते बघा. ही वॉज व्हेरी मच प्लेस्ड ॲट धिस बिकॉज द सिन्सिअर, फर्म, स्वीट, सॉफ्ट नेचर्ड अँड नोबल वुमन आवडा वॉज रेडी टू मॅरी हिम दो ही हॅड लॉस्ट द वेजर. ही ॲक्सेप्टेड हर प्रपोजल. Mr. Fogg called Passepartout to notify the Reverend Samuel Wilson of Marylebone Parish. कशाचं नोटिफिकेशन? मॅरेज. कोणाचं मॅरेज? Phileas Fogg and Auda. The time was 8:05 PM. दुसऱ्या दिवशी लग्न लावायचं ठरलं आणि दुसरा दिवस म्हणजे कोणता? फॉग, आवडा आणि पासपार्टू यांच्या गणनेनुसार दुसरा दिवस मंडे होता. म्हणजे त्यांना असं वाटलं की नेक्स्ट डे इज मंडे. पासपार्टू hurried off very fast to the Reverend. खूप घाईघाईने पासपार्टू रेव्हरंडकडे गेला. Now chapter 36. Here we shall see how Phileas Fogg's name is once more at a premiere on change. या चॅप्टर मध्ये दिलेलं आहे की इंग्लंडच्या लोकांना आता माहित होतं की फिलियस फॉग हा रॉबर नाही आहे. The real bank robber was James Strand and he was arrested on 17th December at एडिनबर्ग. 17 डिसेंबरला एडिनबर्ग या ठिकाणी जेम्स स्ट्रँड या खऱ्या बँक रॉबरला अटक करण्यात आलेली असते. सो नाउ फॉग वॉज अन ऑनरेबल जेंटलमन मॅथमॅटिकली परस्युइंग हिज एक्सेंट्रिक जर्नी अराउंड द वर्ल्ड. फिलियस फॉग जेव्हा प्रवासाला निघालेला होता तेव्हा न्यूजपेपरमध्ये बँक रॉबरीच्या बातम्या नेहमी यायच्या आणि योगायोग असा की त्याच वेळी फॉग प्रवासाला निघालेला होता. The news Phileas Fogg bonds became negotiable. Now the real bank robber was arrested. The papers resumed their discussion about the wager
all those who had laid bets for or against him. फिलिस फॉगने जी बेट लावली होती त्याच्या बातम्या आता पेपरमध्ये यायला लागल्या. आता काही नवीन बेट लावल्या गेल्या फॉर अँड अगेन्स्ट. फिलिस फॉग्स नेम वॉज वन्स मोर ॲट अ प्रीमियर ऑन चेंज. जेम्स स्ट्रँड या खऱ्या रॉबरला अटक झाल्यामुळे फिलिस फॉग हा रॉबर नाही हे आता लोकांना माहीत झालेलं होतं. नाव लेट अस सी द कंडिशन ऑफ हिज फ्रेंड्स ॲट द रिफॉर्म क्लब. रिफॉर्म क्लबमधल्या त्याच्या 5 मित्रांची स्थिती काय होती ते आता बघूया. हिज 5 फ्रेंड्स ॲट द रिफॉर्म क्लब पास्ड these 3 days in a state of feverish suspense. ते फिलिस फॉगला विसरलेले होते. जेम्स स्ट्रँड या खऱ्या दरोडेखोराला अटक झाल्यामुळे पुन्हा फिलिस फॉगची त्यांना आठवण आली आणि जेव्हा जेम्स स्ट्रँडला अटक झाली तेव्हा फिलिस फॉगचा प्रवासाचा 76 म्हणजे 76वा दिवस होता आणि फिलिस फॉग विषयी कुठलीही न्यूज त्यांना अजून मिळाली नव्हती. त्यांच्या मनात वेगवेगळे विचार यायला लागले. कोणते विचार? वॉज ही डेड? हॅड ही अबंडन्ड हिज एफर्ट्स ऑफ ट्रॅव्हलिंग अराउंड द वर्ल्ड इन 80 days? तो जिवंत असेल की मेला असेल? त्याने आपले ट्रॅव्हलिंगचे एफर्ट्स म्हणजे प्रयत्न सोडलेले असतील का? और वॉज ही कंटिन्यूइंग हिज जर्नी अलॉंग द रूट ॲग्रीड अपॉन? की ठरलेल्या रूटनुसार तो प्रवास करत असेल? वुड ही अपियर ऑन सॅटर्डे 21 डिसेंबर ॲट 8:45 PM ऑन द थ्रेशोल्ड ऑफ द रिफॉर्म क्लब सलून? तो ठरलेल्या वेळानुसार म्हणजे 21 डिसेंबरला रात्री 8:45 वाजता रिफॉर्म क्लब सलूनच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवेल का? असे वेगवेगळे विचार या 5 लोकांच्या मनात यायला लागले. लेट अस सी द अँक्झायटी ऑफ द लंडन सोसायटी. लंडनमधील लोकांच्या मनात कोणते विचार यायला लागले बघूया. लंडन सोसायटी वॉज व्हेरी मच अँक्शियस टू नो वेअर फिलिस फॉग वॉज. फिलिस फॉग हा कुठे असेल ही उत्सुकता आता लंडनमधल्या लोकांना सुद्धा लागली होती. टेलिग्राम्स वर सेंट टू अमेरिका अँड एशिया फॉर न्यूज ऑफ फिलिस फॉग. Messengers were dispatched to the house in Savile Row morning and evening. The police didn't know what had become of the detective Fix who had unfortunately followed Fogg. Now, the bets on Fogg increased in number and value. आता तर लंडनच्या लोकांनी फिलिस फॉगवरतीच बेट लावायला सुरुवात केली होती अँड दिस बेट्स इन्क्रीज इन नंबर अँड व्हॅल्यू. जास्तीत जास्त बेट लागल्या आणि जास्त रकमेच्या लागल्या होत्या. बॉन्ड्स वेर कोटेड. क्राउडेड रिफॉर्म क्लब. रिफॉर्म क्लबच्या बाहेर लोकांची कशी गर्दी जमली होती बघा. अ ग्रेट क्राउड वॉज कलेक्टेड इन पॉल मॉल अँड द नेबरिंग स्ट्रीट्स ऑन सॅटर्डे इव्हिनिंग. इट सीम्ड लाईक a multitude of brokers permanently established around the Reform Club. Circulation was impeded and everywhere disputes, discussions and financial transactions were going on. पोलिसांना तिथे जमलेल्या लोकांना दूर करणं कठीण व्हायला लागलं. बेटमध्ये ठरल्याप्रमाणे 80 दिवस 21 डिसेंबरला पूर्ण होणार होते. रात्री 8:45 वाजेपर्यंत फिलिस फॉग जर आला असता तर त्याने बेट जिंकली असती आणि म्हणून त्या वेळेच्या आधी लोक तिथे खूप गर्दीने उभे होते आणि फिलिस फॉग हा दरोडेखोर नाही तर दरोडेखोर दुसराच आहे आणि त्याला अरेस्ट केलेला आहे हे आता लोकांना माहीत झालेलं होतं आणि म्हणून फिलिस फॉग परत येतो का, केव्हा येतो हे पाहण्यासाठी लोकांची तिथे खूप गर्दी झाली होती आणि पोलिसांना ती गर्दी पांगवणं अतिशय कठीण झालं होतं. As the hour when Phileas Fogg was due approached, the excitement rose to its highest pitch. What were the antagonists doing? ज्यांच्यासोबत बेट लागली होती, पैज लागली होती, त्यांची स्थिती काय होती बघूया. See here, Phileas Fogg is the protagonist in the novel, means he is the main character. He is the hero. And who are antagonists? John Sullivan, Samuel Fallentin, these are the bankers, Andrew Stuart, the engineer, Gauthier Ralph, the director of the Bank of England, and Thomas Flanagan, the brewer. हे पाचही लोक रिफॉर्म क्लबच्या सलूनमध्ये बसलेले होते. They were waiting anxiously for Phileas Fogg. काय करत होते? फिलिस फॉग येतो का याची वाट बघत होते. कारण ठरलेल्या वेळेपेक्षा फिलिस फॉगला यायला उशीर झाला असता तर ते बेट जिंकले असते आणि फिलिस फॉग हरला असता. The time was 8:20 PM. लिव्हरपूल वरून लंडनला येणारी शेवटची ट्रेन रात्री 7:23 पोहोचत होती. फिलिस फॉग त्या ट्रेनने आला असता
तर यावेळपर्यंत म्हणजे 8:20 रिफॉर्म क्लबमध्ये तो आला असता आणि म्हणून त्यांना वाटलं की आता फिलिस फॉग परत येणार नाही. इट मीन्स दे हॅव वन द बेट. त्यांना असं वाटलं की आपण आता पैज जिंकलेलो आहे. कोणासोबतची? फिलिस फॉग सोबतची. 20,000 पाऊंडची बेट होती ती. तेव्हाचे 20,000 पाऊंड म्हणजे आताचे कितीतरी मिलियन्स पाऊंड्स आहेत. कितीतरी मोठी रक्कम होती ती. पण बाकीच्यांच्या म्हणण्याला सॅम्युअल फॅलेंटिननी सहमती दर्शवली नाही. ही डिडंट ॲग्री देम. He told them to wait and not to be too hasty. सॅम्युअल फॅलेंटिननी म्हटलं की खूप घाई करू नका, वाट बघू. Why? Because Phileas Fogg was eccentric. तो थोडासा विलक्षण होता. विलक्षण म्हणजे त्याचं काम थोडंसं बाकीच्यांपेक्षा वेगळं होतं. कोणाचं? फिलिस फॉगचं. He was very much punctual. He never arrived too soon or too late. फिलिस फॉग कधीही खूप लवकर यायचं नाही किंवा उशीर सुद्धा करायचा नाही. अगदी डॉट टाइमला पोचायचा. त्यांना कसं माहित होतं? कारण रोज रिफॉर्म क्लबमध्ये तो अगदी 7:30 वाजताच यायचा. लवकर नाही किंवा उशिराही नाही. सो देर वॉज द पॉसिबिलिटी ऑफ हिम टू रीच ॲट द लास्ट मिनिट. आणि म्हणून शेवटच्या मिनिटापर्यंत म्हणजे 8:45 फॉग येऊ शकतो असं सॅम्युअल फॅलेंटिनला वाटत होतं. दे ऑल डिस्कस अबाउट व्हेरियस आस्पेक्ट्स. आणि म्हणून तो परत येईपर्यंत वाट पाहणं त्यांना आवश्यक वाटत होतं. तोपर्यंत त्यांच्या विविध विषयांवर चर्चा चाललेल्या होत्या. कोणत्या कोणत्या? द इम्पॉसिबिलिटी ऑफ रिचिंग फॉग इन टाइम, द रिझन्स फॉर दॅट, द बेट्स अँड प्रेझेंटिंग मिस्टर फॉक्स चेक ॲट बॅरिंग्स द नेक्स्ट डे. कशावर चर्चा करत होते? फॉग पोहोचू शकणार नाही हे त्यांना वाटत होतं. त्यावर ते चर्चा करत होते. त्यासाठी काय रिझन्स आहेत, आणखी बेटविषयी ते बोलत होते आणि दुसऱ्या दिवशी तो चेक त्यांना जमा करायचा होता. तर ह्या सर्व विषयांवर ते चर्चा करत बसले होते. नाऊ द टाइम वॉज 8:40 PM. त्यांच्या ह्या चर्चा सुरू असेपर्यंत 8:40 झालेली होती. अँड्रू स्टुअर्ट सेड दॅट दे हॅड टू वेट 5 minutes more. अँड्रू स्टुअर्टनी म्हटलं की आता त्यांना फक्त 5 मिनिटं वाट बघायची आहे. These 5 gentlemen looked at each other. Their anxiety was becoming intense. They took up their cards, but they couldn't keep their eyes off the clock. त्यांनी खेळण्यासाठी कार्ड्स हाती घेतले, पत्ते हाती घेतले, पण कोणाचंही खेळण्यात लक्ष लागत नव्हतं. सर्वांचं लक्ष घड्याळाकडे होतं. कारण आता त्यांच्या ठरलेल्या वेळेनुसार म्हणजे बेटची जी वेळ ठरली होती त्याला फक्त 5 मिनिटं बाकी होते. At 8:44 PM, Andrew Stewart and his partners suspended their game of cards. 8:44 त्यांनी आपलं पत्ते खेळणं बंद केलं. Till now, they were counting minutes. आतापर्यंत ते मिनिट्स काउंट करत होते. दिवसभर ते तास काउंट करत होते. आणि संध्याकाळी जेव्हा लोकांची गर्दी जमली रिफॉर्म क्लबच्या समोर तर ते मिनिटं मोजायला लागले होते. आणि आता शेवटचा 1 मिनिट बाकी होता आणि ते सेकंद मोजायला लागले. आणि बघा काय झालं. ॲट द 55th second of the last minute of the time of the bet, a loud cry was heard in the street. शेवटचे फक्त 5 सेकंद बाकी राहिले होते. कशाला? बेटची जी वेळ ठरलेली होती 8:45 फॉग परत येईल तर तो बेट जिंकणार होता. तर शेवटचे फक्त 5 सेकंद राहिले होते आणि त्यावेळी त्यांना खूप मोठा आवाज ऐकायला आला. रस्त्यावर तो आवाज होता. इट वॉज फॉलोड बाय अप्लॉज, हुर्रेज अँड सम फिअर्स ग्राउल्स. लोक मोठमोठ्याने टाळ्या वाजवत होते, हुर्रे असा आवाज करत होते. कशाचा आवाज असेल? कॅन यू गेस? आणि इकडे रिफॉर्म क्लबच्या आतमध्ये द प्लेयर्स, विच प्लेयर्स? दिस 5 persons in the reform club rose from their seats. रिफॉर्म क्लबमधले 5 जण आपल्या जागेवरून उभे झाले. काय बघितलं त्यांनी? ॲट द 57th second, the door of the saloon opened and Phileas Fogg reached at the reform club. 57व्या सेकंदाला फिलिस फॉग रिफॉर्म क्लबच्या सलूनच्या दारामध्ये हजर झाला. म्हणजे त्यांची बेट संपायला फक्त 3 सेकंद बाकी राहिले होते. He was followed by an excited crowd who had forced their way through the club doors. आणि त्याच्या मागे लोकांचा जमाव होता. लोक अतिशय एक्साइटेड झाले होते. का? कारण फिलिस फॉगने बेट जिंकलेली होती. 80 दिवसामध्ये तो जगाचा प्रवास करून आलेला होता.
Phileas Fogg was a cool person. In a calm voice, as usual, Fogg said, "Here I am, gentlemen." Now, the last chapter, that is chapter 37. Chapter 35 मध्ये आपण बघितलं की लंडनला पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री 8:05 फिलियस फॉग हा पासपार्टूला रेव्हरंडकडे पाठवतो. कशासाठी? मॅरेजचं नोटिफिकेशन द्यायला. कोणाचं मॅरेज? फिलियस फॉग अँड औडा. दुसऱ्या दिवशी त्यांचं लग्न करायचं ठरलेलं असते. पासपार्टू अतिशय वेगाने रेव्हरंडकडे धावत जातो, पण रेव्हरंडच्या घरी गेल्यावर त्याला रेव्हरंड तिथे भेटत नाही आणि म्हणून त्याला 20 मिनिटं वाट बघावी लागते. When he left the Reverend, it was 8:35 PM. पासपार्टू रेव्हरंडकडून जेव्हा परत येतो तेव्हा रात्रीचे 8:35 झाले असतात आणि तो येताना इतक्या वेगात धावत येतो, त्याचे केस विस्कटलेले असतात, हॅट तर डोक्यावर नसतेच आणि इतक्या वेगात धावत येतो की रस्त्यावरून त्याच्या इतक्या वेगाने आधी कोणी धावलेलं नसेल. रशिंग ओव्हर द साइडवॉक लाईक अ वॉटर स्पॉट. He reached in Savile Row within 3 minutes only. रेव्हरंडच्या घरापासून तो फक्त 3 मिनिटांमध्ये फिलियस फॉगकडे धावत येतो and staggered back into Mr. Fogg's room. He couldn't speak. He was so much excited. आणि इतकं एक्साइटेड झालेला असतो, त्याच्या तोंडातून शब्द सुद्धा फुटत नाही. का बरं? कारण तो एक्साइटेड झालेला असतो आणि खूप वेगाने धावत आलेला असतो. But why? Mr. Fogg asked him the reason. त्याची अशी स्थिती का झाली हे फिलियस फॉग जेव्हा विचारतो तेव्हा पासपार्टू सांगतो की the marriage was impossible because the next day was Sunday. का फिलियस फॉग, औडा आणि पासपार्टू हे दुसरा दिवस मंडे आहे असं समजत असतात, बट ऍक्च्युअली इट वॉज संडे. म्हणजे खरं तर ते जगाचा प्रवास करून 24 तास आधीच लंडनला पोहोचलेले असतात, पण त्यांच्या मोजण्यामध्ये चूक झालेली असते. पण आता फक्त 10 मिनिटं उरलेले असतात, कारण 8:45 ही त्या बेटची शेवटची वेळ असते आणि आता 8:35 झालेले असतात. Passepartout seized his master by the collar and dragged him along with irresistible force. बघा, ते जरी 24 तास आधीच पोहोचलेले असले लंडनला, पण रिफॉर्म क्लब मध्ये जाऊन त्याला रिपोर्टिंग करणं आवश्यक असतं, नाहीतर तो बेट हरला असता. आता संडे कसा आणि मंडे कसा नाही हे विचार करायला वेळच नव्हता. Fogg had no time to think. He left his house, jumped into a cab, promised £100 to the cabman, and having run over 2 dogs and overturned 5 carriages, reached the Reform Club. कॅबमनला £100 ठरवतो आणि अतिशय वेगाने तो रिफॉर्म क्लब मध्ये पोहोचतो. अशा प्रकारे शेवटचे 3 सेकंद बाकी असताना तो रिफॉर्म क्लब मध्ये पोहोचतो आणि अशा प्रकारे बेट जिंकतो. हा 24 तासांचा फरक कसा पडला हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. अशा प्रकारे 20,000 पाऊंडची बेट त्याने जिंकलेली असते, पण प्रवासात त्याचे जवळपास 19,000 पाऊंड्स खर्च झालेले असतात. हिज ऑब्जेक्ट वॉज टू बी विक्टोरियस अँड नॉट टू विन मनी. त्याला विजयी व्हायचं होतं, बेट जिंकायची होती, पण पैशासाठी नाही. फॉर फिलियस फॉग, ऑनर वॉज मोर इम्पॉर्टंट दॅन मनी. उरलेले 1,000 पाऊंड्स त्याने पासपार्टू आणि डिटेक्टिव्ह फिक्सला दिले. प्रवासाला निघाल्यापासून 924 तास पर्यंत गॅस बर्नर जळत होता, त्याने सुरूच ठेवलेला होता. कोणी? पासपार्टूने. आणि म्हणून तो त्या 500 पाऊंड्स मधून गॅसचं जेवढं बिल आलेलं आहे तेवढं तो कमी करतो. That evening, Fogg again asked Auda if she was ready for the marriage. She said that now he was rich again. बेट जिंकल्यावरच्या संध्याकाळी फिलियस फॉग औडाला पुन्हा विचारतो की ती लग्नासाठी तयार आहे का. तेव्हा ती म्हणते की तो तर आता रिच पर्सन आहे. फॉग रिप्लाइड दॅट हिज फॉर्च्यून बिलॉंग टू हर. तर फिलियस फॉग म्हणतो की आजचं त्याचं फॉर्च्यून आहे ते फक्त औडामुळे आहे. कसं? If Auda had not suggested their marriage, Passepartout would not have gone to the Reverend Samuel Wilson and known that it was Saturday and not Sunday. फिलियस फॉग म्हणतो की जर औडाने लग्नाचा प्रपोजल फिलियस फॉग समोर ठेवलं नसतं तर पासपार्टू रेव्हरंडकडे गेला नसता, आणि तो जर रेव्हरंडकडे गेला नसता तर आजचा सॅटरडे आहे, संडे नाही हे त्यांना कळलंच नसतं. म्हणजे त्यांना वाटलं असतं की आपण बेट हरलेलो आहे. खरं तर ते 1 दिवस आधीच प्रवासावरून आलेले होते, पण औडाने त्याला मॅरेजचा प्रपोजल केल्यामुळेच हे सर्व लक्षात आलं, कारण त्यामुळेच रेव्हरंडकडे जावं लागलं आणि तिथेच
पासपाटूला कळलं की संडे नसून सॅटर्डे आहे, म्हणजे आवडामुळेच हे आपल्या लक्षात आलं, म्हणूनच आपण बेट जिंकलो, असं फिलिस फॉग तिला सांगतो. द नॉवेल एंड्स हॅपीली विथ द मॅरेज ऑफ फॉग अँड आउडा. प्रवासादरम्यान फिलिस फॉगला अतिशय अडचणी आलेल्या असतात. 80 दिवसात त्याने प्रवास तर पूर्ण केलेलाच असतो, पण प्रवासादरम्यान त्याला अनेक अडथळे येतात, अतिशय अडचणी येतात. या संपूर्ण प्रवासामध्ये तो वेगवेगळ्या साधनांचा उपयोग करतो. Which means of conveyance did he use during his journey? Means of conveyance Fogg used steamers, railways, carriages, yachts, trading vessels, sledges and elephants. बघा, प्रवासामध्ये त्याला अतिशय अडचणींचा सामना करावा लागला. त्याचे पैसेही खूप खर्च झाले. बेट होती 20,000 पाऊंड्सची. बेट तर तो जिंकला 20,000 पाऊंडची, पण 19,000 पाऊंड्स त्याचे प्रवासात खर्च झालेले होते. 1,000 पाऊंड्स त्याने पासपार्टू आणि डिटेक्टिव्ह फिक्सला दिलेले होते. मग त्याला मिळालं काय या प्रवासादरम्यान? See here, Phileas Fogg was a brave person. He was adventurous. बघा, त्याला ऍडव्हेंचर करण्याची खूप हौस होती. तो अतिशय ब्रेव होता. प्रवासादरम्यान त्याला ऍडव्हेंचर्स करायला तर मिळालेच, पण त्याला आणखी काय मिळालं? Very beautiful and charming wife, Auda. And he became a happy man. His solitude was gone now. He became happy with Auda. Thus, the story ends happily.